आपण साहित्यिक आहोत, कलाकार आहोत, साहित्यप्रेमी आणि कलाप्रेमी तर नक्कीच आहोत. एक सहज प्रश्न मनात येतोय की कलाकार आपली कलेची निर्मिती कशासाठी करतो आणि कोणत्या दृष्टीने रसिक प्रेक्षक किंवा श्रोता त्याचा आस्वाद घेतो. त्याचप्रमाणे कवी किंवा लेखक कोणत्या उद्देशाने लिहितो आणि कोणत्या हेतून वाचक तो वाचतो, असे भरपूर प्रश्न आपल्या समोर येतात, आपल्याला कळतात. पण या सगळ्या प्रश्नाच्या उत्तरात प्रायोजन विचार हा महत्वाचा आहे असं मला तरी वाटतं. याच्यावर जर खोलवर विचार केला तर मानवाच्या नवनिर्मितीपासून धर्म निर्माण झाला, पुढे तत्वज्ञान आणि शास्त्राची निर्मिती झाली आणि त्याचप्रमाणे कलेचीही निर्मिती झालेली आहे. वास्तवातून अस्वस्थ झालेला लेखक आपली अलौकिक सृष्टी कागदावर उतरतो आणि कलाकार त्रिसृष्टी आपल्या सुंदर अशा अभिनयाने जिवंतपणे माध्यमाच्या सहाय्याने आपल्या समोर मांडतो. शेवटी कला म्हणजे काय? कला म्हणजे एक सुखद आनंद देणारे अस्तित्व किंवा वस्तू आहे. आनंद मनाची अवस्था आहे आणि आपल्या मनाच्या अनंत अवस्थांचा भावविश्वाचा होणारा परिणाम कौशल्यपूर्ण आणि सुंदर रीतीने माध्यमाच्या सहाय्याने व्यक्त स्वरूपात आणणारी ती कला. आजच्या या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात कलांना एक नवं परिमाण प्राप्त झाले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीतून सुखी जीवनाच्या सर्व काही गरजा भागत नाही हे आता आपल्याला जवळजवळ समजून चुकलेला आहे. बौद्धिक सुखीसोयीबरोबरच मनाची अंतर्यामी मनाची आणि शांततेची गरज या आजच्या घडी अत्यंत महत्वाचे आहे असं मला तरी वाटतं. कला आहे पण सादर करण्यासाठी तेवढी ताकद नाही आहे. मग मन खचून न जाण्यासाठी, तुम्हाला सदैव तुमची कलेचा मान सन्मान देण्यासाठी नक्कीच येणाऱ्या डिसेंबर महिन्यात आपली जी विधानसभा असेल, या विधानसभेत माझ्या म्हणजे आमदार या नात्यानं तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या सुखजीवनासाठी नक्कीच त्या सर्वोच्च अशा विधानसभेत प्रश्न उपस्थित करणार, ज्याची कल्पना मी अगोदरच आदरणीय मंडळाने दिलेली आहे. ती म्हणजे कलाकार हा जिवंत असेपर्यंत आणि प्रामुख्याने तुमच्यासारखे कलाकार नाउमेद होऊ नये. मनात कुठल्याही तऱ्हेची अडचण तुम्हाला साधारणतः आर्थिक सुद्धा अडचण भासता कामा नाही. यासाठी काहीतरी अशी योजना आम्ही करूया ज्या योजनेअंतर्गत खरोखरच कलाकार या नात्यानं तुम्हाला न्याय मिळेल. सर्व कलाकारांना शोधण्याचं काम केलं. सर्व कलाकारांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. आम्ही त्यांच्या मुलाखती घेणार म्हणून त्यांनी आमचे जय्यत तयार केले, जय्यत स्वागत केलं. या ठिकाणी मी एक नमूद करू इच्छितो. मुद्दा कानकोटची आमची हिंदूमती माणसी खरीच माझ्या आई समान आहे ती. ज्यावेळी आम्ही कानकोट उशिरापर्यंत घरी पोहोचलो, 4 वेळा तरी फोन केला की बाबा तुम्ही घरी पोहोचलात का, बाबा तुम्ही घरी पोहोचलात का, अशी आतुरतेने त्यांनी फोन करून विचारत होती आणि दररोज संपर्कात राहिल्या. त्या रंगशाळेला माझा पुन्हा एकदा प्रणाम. हे श्रेय मी माझ्या सर्व
रंगशारदांना देतोच. त्याचप्रमाणे मी देवस्थानचे अध्यक्ष आमचे गोपाळ शिरगावकर आहेत, मोठी सार्वजनिक गणेश विश्वस्त मंडळ आहे. मी नावं कोणाची घेणार नाही,